ಕಟ್ಟ ಕಾಲತಾರೆ ಯಾವ್ದಾಗಿ something different करेल मातुकते नोटीस झाला ते मग बरं आहे का रे तू कधी तू ते पडून गेली ते पहिलं सिंगर आहे पहिलं सिंगर रंग सवाल आ रहा है दोबारा शेर वो करती तेरे चेक उतराने गळती तुगो पण इला नेल फीलेजन बघले माका रॉंग चेक काढलेली जायचं अलग का बोर्ड सर संगीत गीतानी वर्णितलो बोलतो दिन वास्तू जो रेडी अँड ॲक्शन उनको porque tu amplo जा कुछ नहीं कहीं गेली Barnes sigurong ni viral ha? लाडले तरी बसले त्याला फोटो देता नेक्स्ट जुनाच्या तरी बसले होते जुनाच्या तरी जुनाचं 31 आज आहे पहिलं पण आहे असं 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 रे ओके स्टार्ट चाल जुना 31 ना